नेहमीच वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे नांदेड जिल्ह्यात कामगिरीनं चमकणारी शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंधी होय. पूर्ण रंगरंगोटीने सजलेलं नटलेलं हे विद्यामंदिर इथे दर्जेदार शिक्षण देणारे सर्व शिक्षक आहेत. शाळेची विशेषता म्हणजे शाळेला लाभलेले उत्कृष्ट असे मुख्याध्यापक नागोराव कदम, तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साहेबराव पाटील पुयेड, विद्यार्थ्यांचे आवडते मदन घुगे आणि सर्व सदस्य आणि शाळेतील शिक्षक शिक्षिका यांचं उत्कृष्ट नियोजन लाभलंय. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी सुसज्ज अशी विज्ञान प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी भव्य असं मैदान, शैक्षणिक वर्षात येणारे सर्व जयंत्याचे विद्यार्थ्यांमार्फत नियोजन केलं जातं. शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवण्यासाठी ज्या शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं असे मेहनती मदन घुगे सर, या ठिकाणी विशेष असा उल्लेख करावासा वाटतो तो या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांचा साहेबराव पाटील पुयेड, ज्यांनी विद्यार्थ्यांना सकाळी 7 वाजता बोलवायचं आणि शिक्षक शाळेत येईपर्यंत त्यांचा अभ्यास घ्यायचा. त्यांनी घेतलेलं मेहनतीचं फळ काल लागलेल्या निकालानं दाखवण्यात आलंय. प्रदीप घुगे, स्टार महाराष्ट्र न्यूज, नांदेड.